मित्रांनो, काय तुम्हाला माहीत आहे का, एक्सेलमध्ये एक मिनी पायवट टेबल पण आहे. आता तुम्ही बोलणार पहिलं पायवट टेबल तर सांगा सर. पायवट टेबलचा मी ऑलरेडी व्हिडिओ बनवला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली वरती आय बटनवरती पण तुम्हाला लिंक मिळेल. पायवट टेबलचा मी 1 तासाचा व्हिडिओ बनवला आहे, तो व्हिडिओ नक्की पाहून घ्या जर तुम्हाला पायवट टेबल डिटेलमध्ये शिकायचं असेल तर. बऱ्याचशा लोकांनी तो ऑलरेडी पाहिलेला आहे, पण जर तुम्हाला मिनी पायवट टेबल माहिती नसेल तर हा व्हिडिओ पाहायला हवा. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. मी सतीश टेक चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. लेट्स बिगिन. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो, जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. प्लस आपला एक ॲप आहे ज्याचं नाव आहे माझा कोर्स नावाचा ॲप लॉन्च झालेला आहे मित्रांनो. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे ज्यावरती मराठीमधून तुम्हाला कोर्स मिळतील. जाऊन चेक करा. मराठी कोर्स जर शिकायचे तर या ॲपवरती म्हणजे आजच ॲपला डाउनलोड करा आणि पॉवर पॉईंट कोर्स या ॲपवरती तुम्हाला फ्रीमध्ये मिळणार आहे. फक्त ₹1 पे करायचा त्या पॉवर पॉईंट कोर्ससाठी मित्रांनो. आणि ₹1 म्हणजे जवळजवळ फ्रीमध्येच आहे ना, तर ₹1 का ठेवला असं जर तुमचा प्रश्न असेल तर मित्रांनो काहीतरी किंमत असायला पाहिजे, राईट. तर तुम्ही नक्कीच चेक कराल. डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे ॲपची, ती पण चेक करा. सध्या आपण आपल्या टॉपिककडे जाऊया ज्याचं नाव आहे मिनी पायवट टेबल. तर मित्रांनो, जसं मी तुम्हाला इंट्रो पार्टमध्ये सांगितलं की आपण मिनी पायवट टेबल शिकणार आहोत, पण एक्सेलमध्ये मिनी पायवट टेबल नावाचा ऑप्शन जर तुम्ही सर्च करायला गेलात तर तुम्ही कन्फ्यूज व्हाल की अरे कुठेच ऑप्शन नाही आहे, मग सर मिनी पायवट टेबल आहे तरी काय. तर मी सांगतो मित्रांनो, पायवट टेबल म्हणजे काय पहिलं समजून घ्या, माहिती करून घ्या जर माहिती नसेल तर. ऑलरेडी मी तुम्हाला सांगितलं की पायवट टेबलचा व्हिडिओ तो पहा. पण पायवट टेबल म्हणजे समराईज रेकॉर्ड काढतो. पायवट टेबल काय करतो, समराईज रेकॉर्ड. तसंच समराईज रेकॉर्ड आपल्याला कोण अवेलेबल करून देतं, तसंच आपल्याला सब टोटल हा ऑप्शन समराईज रेकॉर्ड अवेलेबल करून देतो. इथे पास सब टोटल मी फोकस केलं आहे. आणि सब टोटल आहे कुठे, डेटा मध्ये आहे बेटा. समजलं का, डेटामध्ये जायचं आहे तुम्हाला आणि सब टोटलवरती क्लिक करायचं. पण यावर क्लिक करण्या अगोदर मला रिपोर्ट काय काढायचं, समराईज रिपोर्ट कुठला काढायचा आहे पहा. इथे तुम्हाला सी कॉलम दिसतो ज्यामध्ये प्रोजेक्ट लिहिलेत आणि प्रोजेक्ट बी बऱ्याचशा वेळा लिहिलं गेलं आहे, दिसतं ना. प्रोजेक्ट बी, प्रोजेक्ट सी, इथे 3च प्रोजेक्ट आहेत बेसिकली, ABC. तर प्रोजेक्ट बीला टोटल वेजेस किती पे केलेत हे या कॉलममध्ये येतात. पण मला काय करायचं आहे की टोटल प्रोजेक्ट बीला एकच आलं आहे ना, इथे प्रोजेक्ट बी इथे पण लिहिला आहे, प्रोजेक्ट बी इथे पण लिहिला, किंवा प्रोजेक्ट ए. तर मला प्रोजेक्ट एला टोटल वेजेस किती पे केलेत किंवा टोटल डेज किती लागलेत हे मला एकत्र काढायचं आहे. तर त्यासाठी मी सब टोटल या ऑप्शनचा यूज करणार आहे. पण त्या अगोदर मी सी कॉलम म्हणजे प्रोजेक्ट कॉलमला सिलेक्ट करणार आणि डेटामध्ये जाऊन, डेटा ऑलरेडी आहे, आणि सॉर्ट करून घेणार. सॉर्ट तर माहिती असेल ना तुम्हाला, सॉर्ट A to Z म्हणजे असेंडिंग, Z to A म्हणजे डिसेंडिंग, आणि सॉर्ट एक्सपांड हे पण आहे. पण सध्या आपल्याला हे ऑप्शन्स नाही पाहिजेत. हे ऑप्शन्स तुम्हाला डिटेल शिकायचे असतील तर डाउनलोड करा. माझा कोर्स प्ले स्टोअरवरती आहे ॲप, डिस्क्रिप्शनमध्ये पण आहे लिंक. या ॲपवरती तुम्हाला एक्सेलचा पूर्ण कोर्स मिळणार आहे. 150 ट्युटोरियल्स तिकडे येणार आहेत मित्रांनो. आतापर्यंत मी 22 ट्युटोरियल अपलोड केलेले आहेत आणि डिटेलमध्ये एक्सप्लेन केलेले आहे. तुम्ही तिकडे प्रिव्ह्यू व्हिडिओ पण ठेवलेला आहे, मी ते पाहू शकता. प्लस हे व्हिडिओज तुम्हाला ऑफलाईन अवेलेबल आहे, म्हणजे तुम्ही इंटरनेट असेल तेव्हा ते डाउनलोड करून ठेवू शकता इन ॲप आणि कधीही तुम्ही पाहू शकता. तर हा कोर्स एक्सेलचा पूर्ण मी तिकडे अवेलेबल करून दिलेला आहे, ऑफरमध्ये चालू आहे. तर तुम्ही नक्की डिस्क्रिप्शनमध्ये माझा कोर्स नावाचा ॲप आहे, तो डाउनलोड करून घ्या एक्सेल कोर्स शिकण्यासाठी. आणि मायक्रोसॉफ्ट वर्ड पण आहे, मायक्रोसॉफ्ट पॉवर पॉईंट, तर तिकडे फ्री कोर्स आहे, तो तुम्ही चेक करा. ओके, तर सध्या इकडे पाहूया आपण काय पाहत होतो. आपण पाहत होतो की याला सॉर्ट करायचं, त्याला सिलेक्ट करतोय मी, A to Z सॉर्ट करतोय. आता मी A to Z सॉर्ट करताना इथे एक्सपांड घेतोय. का एक्सपांड घेतोय मी, कारण मला या रोमधील असणारा डेटा पण त्याच्याबरोबर आला. म्हणजे बी जर खाली आला तर विकास पांचोली किंवा सूरज वर्मा, सी खाली आला तर सूरज वर्मा पण खाली यायला हवा त्याच्याबरोबर. म्हणून मी एक्सपांड सिलेक्शन करतोय. लक्षात घ्या, मायक्रोसॉफ्ट एक्सेल फाउंड डेटा टू नेक्स्ट टू युअर सिलेक्शन. सिन्स यू आर नॉट सिलेक्टेड डेटा इट विल नॉट बी सॉर्टेड. मीन्स तुम्ही डेटा सिलेक्ट केला नाही, मायक्रोसॉफ्ट एक्सेलला तुमच्या सिलेक्शनच्या पुढे आणि मागे डेटा दिसलाय, तो बोलतोय की तुम्ही सिलेक्ट नाही केला बाकीचा डेटा तर तो सॉर्ट होणार नाही. मग व्हॉट डू यू वॉन्ट टू डू, आय वॉन्ट टू सिलेक्ट कंप्लीट डेटा, म्हणून मी एक्सपांड द सिलेक्शन करणार. पण या कॉलमने सॉर्ट होणार, लक्षात घ्या, कारण पहिला कॉलम आपण याने हे सिलेक्ट केलेला, हा सिलेक्ट केलेला, आय मीन टू से. कंटिन्यू करायचं नाही आहे या केसमध्ये. सॉर्ट करतोय मी, ए प्रोजेक्ट एका लाईनमध्ये, बी प्रोजेक्ट एका लाईनमध्ये आणि सी प्रोजेक्ट एका लाईनमध्ये. क्या बात आहे, हे तर आपल्याला पाहिजे होतं, एका लाईनमध्ये आले पाहिजेत सर्व प्रोजेक्ट. आणि त्यांच्यासमोर पहा, राजेश सिंग, अरुण प्रजापती, अरुज प्रजापती, समथिंग लाईक दॅट, रवी वर्मा, देन विकास मल्होत्रा, लक्षात येतं तुमच्या, आणि विकास पांचोली बीचा होता, म्हणजे त्याच्यासमोर तो रेकॉर्ड आलेला आहे. आता काय करायचं, फायनली फक्त एक स्टेप लक्षात घ्या, कंट्रोल A सिलेक्ट करा टेबलला आणि राईट साईडला जो सब टोटल ऑप्शन दिसतो डेटामधला त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. पहा मी झूम करून पण दाखवले, सब टोटल, त्याच्यावर तुम्ही क्लिक करा. एक डायलॉग बॉक्स तुमच्या समोर येणार. या डायलॉग बॉक्समध्ये काही गोष्टी मी तुम्हाला फोकस करून नक्की दाखवू इच्छितो. हे झूम पण करतो मी पहिला.
आणि फोकस पण करतो. ओके, तर इथे पाहू शकता तुम्ही सर्वात पहिलं आले ॲट ई चेंज इन. ॲट ई चेंज इनमध्ये तुम्हाला काय घ्यायचं ते सिलेक्ट करावं लागेल. आपल्याला प्रोजेक्ट चेंज केल्यानंतर टोटल पाहिजे, बरोबर ना. तर प्रोजेक्ट इथे घेतो मी, ॲट ई चेंज इन प्रोजेक्ट. नंतर इथे यूज फंक्शन सेकंड ऑप्शन आला आहे. पहा, सगळे ऑप्शन्स फोकसमध्ये तुम्हाला दिसत असतील, राईट. यूज फंक्शनमध्ये मी सम घेतलं आहे, कारण मला काय करायचं आहे, सम पाहिजे आहे ना. ॲट ई चेंज इन प्रोजेक्टमध्ये चेंज झाल्यानंतर मला त्यांचे काय पाहिजे, सम. तर यूज फंक्शन सम घेतलेलं आहे. समच्या जागेवरती तुम्ही काय घेऊ शकता, ऑप्शन दिलेले आहेत. काउंट, ॲव्हरेज, मॅक्स, मीन, प्रॉडक्ट तुम्ही घेऊ शकता, राईट. सध्या आपल्याला सम पाहिजे, म्हणजे इथे पायवट टेबलसारखंच आहे, ऑप्शन्स सर्व अवेलेबल तुम्हाला. नंतर तुम्हाला टोटल कशाची करायची, टोटल कॉलमची करायची की फक्त वेजेस करायची, म्हणजे जे पर डे वेजेस आहेत किंवा डेची पण करायची. डेज आणि टोटल या 2 कॉलमची करायची. तर दोन्ही मी चेक करतो. पहा, डेज आणि टोटल हे दोन्ही मी चेक केलेले आहेत, तुम्हाला क्लिक दिसतं तिकडे. ओके, आणि नंतर मी फायनली काय करतो, इथे ओके करतो. ओके, समरी बिलो डेटा वगैरे चेक आहे, तिथे पेज ब्रेक वगैरे द्यायची गरज नाही. रिप्लेस करंट सब टोटल्स हे पण ठेवूया ऑप्शन चेक आणि ओके करूया. पाहूया आपल्याकडे टोटल आलेली की नाही. या कॉलमची साईज वाढूया आणि काय लिहून आले, प्रोजेक्ट एची टोटल. ओहो ग्रेट. कुठली आले, डेज आणि टोटलची टोटल आलेली, टोटलची टोटल, क्या बात आहे. प्रोजेक्ट बीची टोटल आलेली आहे. प्रोजेक्ट बीला किती डेज लागले आणि टोटल वेजेस किती खर्च झाला. प्रोजेक्ट सीला टोटल डेज किती लागले आणि टोटल वेजेस किती खर्च झाला. ओहो ग्रेट. आणि इथे तुम्हाला मायनस बटन पण मिळतं. मायनस म्हणजे प्रोजेक्ट तुम्ही हाईड करू शकता. फक्त ABC टोटल राहणार आहे. त्या एम्प्लॉईची नावं मी इथून हाईड केलेली आहेत, तर ती पाहिजे असतील तर ते तुम्ही शो करा, किंवा इथून मायनस केलं तर फक्त ग्रँड टोटलच दिसणार आहे. इंटरेस्टिंग आहे ना मित्रांनो, म्हणजे तुम्हाला इथे सर्व टोटल समराईज रिपोर्ट एका क्लिकमध्ये मिळतो आहे. कंट्रोल-A, सब टोटल अँड रिमूव्ह ऑल. सब टोटल काढून टाकायचं आहे तर तुम्हाला नको आहे, तर इथे रिमूव्ह ऑल बटनवरती मी क्लिक करतो आहे. परत रिमूव्ह ऑल, सब टोटल गायब. लक्षात आले सब टोटल कसा यूज करायचा. सब टोटल ऑप्शन युजफुल आहे, फक्त लक्षात घ्या की त्यामध्ये रिपीटेड व्हॅल्यूज असायला हव्यात, तरच तुम्हाला सब टोटल युजफुल आहे. म्हणजे आपण रिपोर्ट त्याचा काढतो ना, समराईज रिपोर्ट काढतोय प्रोजेक्ट A, प्रोजेक्ट B आणि प्रोजेक्ट Cचा. एका क्लिकमध्ये तुम्हाला कुठलाही फॉर्म्युला वगैरे द्यायची गरज नाही आहे. मॅक्स पण काढू शकता, मीन पण काढू शकता. याची प्रॅक्टिस नक्की करून पहा मित्रांनो. तर कसा वाटला मित्रांनो आजचा टॉपिक, नक्कीच तुम्हाला आवडला असेल. लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. माझा ॲप डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, डाउनलोड करून टाका. त्यावरती बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला फ्रीमध्ये पण मिळणार आहेत. काय पेड काय फ्री नक्की मिळतील, पण डाउनलोड करून आजच इन्स्टॉल करा आणि बाकी सारी प्रोसेस कशी आहे ती पाहून घ्या एकदा ॲपवरती. सध्या तर मी तुम्हाला राम राम ठोकतोय मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.